नमस्कार. अश्विनीज फूड लॅब मराठीमध्ये मी अश्विनी आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत अख्खा मसूर. अख्खा मसूर ही पश्चिम महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध डिश आहे. पण महाराष्ट्रातील बऱ्याच भागात ही डिश काय आहे किंवा अख्खा मसूर काय आहे हे कोणाला जास्त माहिती नाही आहे. त्यामुळे आज मी अख्खा मसूर कसा बनवायचा ते सांगणार आहे. तर चला सुरू करूया. चला तर आपण सगळ्यात आधी इन्ग्रेडियंट्स बघूया. आपल्याला पाहिजे आहे अख्खा मसूर 1 वाटी, तेल 5 ते 6 टीस्पून, जिरं अर्धा टीस्पून, मोहरी 1 टीस्पून, हिंग अर्धा टीस्पून, डेसिकेटेड कोकोनट 2 टीस्पून्स, कांदा 2 मीडियम कापलेला बारीक, हळद अर्धा टीस्पून. सोबतच आपल्याला लागणार आहे तिखट 1 टीस्पून, जिरे पावडर 1 टीस्पून, धने पावडर 1 टीस्पून, गरम मसाला 1 टीस्पून, चिंचेचा कोळ जवळजवळ 1/4 वाटी, गूळ चवीनुसार आणि थोडंसं मीठ. सगळ्यात आधी एक वाटीत आपण अख्खा मसूर घेतलेला आहे. या अख्खा मसूरला आपल्याला धुवून भिजत घालायचे आहे. जवळजवळ 2 ते 3 तास भिजत घातले तरी चालेल. सोबतच आपण चिंच पण भिजत घातली आहे. आता अख्खा मसूर भिजल्यानंतर त्याचे आपण पाणी काढून घ्यायचे आहे आणि कुकरमध्ये घालून त्यात पाणी घालून शिजवायचे आहे. पाणीचे प्रमाण जवळजवळ 2 ते 2.5 वाटी एवढे आहे. कुकरच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. तुम्ही घाईत असाल आणि घरात काही भाजी पण नाही, अशा वेळेस तुम्हाला जर भाजी करायची असेल तर तुम्ही अख्खा मसूर नक्की करू शकता. आता तुम्ही म्हणाल हे तू काय सांगत आहे, कारण की अख्खा मसूर तर भिजवायचा असतो. पण असं नाही आहे. जर तुम्ही घाईत असाल आणि अख्खा मसूर बनवायचा असेल तर तुम्ही अख्खा मसूर डायरेक्ट कुकरमध्ये शिजवू शकता. यावेळेस तुम्हाला या अख्खा मसूरमध्ये जरा जास्त पाणी घालून थोडा जास्त शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. याने पण अख्खा मसूर चांगला शिजतो. कुकर झाला की आपण एका पातेल्यात थोडंसं पाणी गरम करूया. त्यानंतर एका पॅन मध्ये आपण तेल गरम करायचे आहे. तेल गरम झाले की त्यात घालूया आपण जिरं, मोहरी आणि थोडंसं हिंग. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि मोहरी तडतडेपर्यंत थांबायची आहे. एकदा मोहरी तडतडली की यात आपण घालूया डेसिकेटेड कोकोनट. डेसिकेटेड कोकोनटच्या ऐवजी तुम्ही ताजं खोवलेलं खोबरंही वापरू शकता. हे डेसिकेटेड कोकोनट थोडंसं तांबूस कलरचं झालं की आपण यात घालूया बारीक चिरलेला कांदा. इथे बारीक चिरलेल्या कांद्याच्या ऐवजी तुम्ही कांद्याची पेस्टही वापरू शकता. त्यानंतर आपण यात घालायचं आहे हळद, तिखट आणि याला एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. सोबतच यात घालायचं आहे गरम मसाला, धनेपूड आणि जिरेपूड. आता हे सर्व मसाले आपण कांद्यासोबत परतून घ्यायचे आहेत. असे केल्याने ह्या मसाल्यांचा एक छान सुवास असा सुटतो, कारण की ते तेलात छान भाजल्या जातात. ह्यानंतर आपण घालायचं आहे चिंचेचा कोळ आणि सोबतच यात घालूया थोडासा गूळ. चिंच गूळ घातल्याने आपल्या अख्खा मसूरला एक खूप छान आंबट गोड अशी टेस्ट येते. आता आपला कुकर थंड झाला आहे आणि तो ऑटोमॅटिक डिप्रेशराइज पण झाला आहे. त्यामुळे आता आपला अख्खा मसूर आता यात घालायची वेळ झाली आहे. आता ह्यात आपण हा शिजलेला अख्खा मसूर घालूया. अख्खा मसूर घातल्यावर आपण याला एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला याची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करायसाठी, म्हणजे आपल्याला आपला अख्खा मसूर किती घट्ट पाहिजे किंवा किती पातळ पाहिजे आहे त्याप्रमाणे तुम्ही थोडंसं गरम केलेलं पाणी ऍड करा. यानंतर सगळ्यात शेवटी आपण घालायचे चवीपुरते मीठ. मीठ घालून सुद्धा आपण एकदा व्यवस्थित हलवून घेऊया आणि आपण आपला अख्खा मसूर जरा वेळ झाकून शिजू देऊ. इथे आपण जवळजवळ 2 मिनिटे शिजू द्यायचे आहे गॅस कमी करून. आणि घ्या, अशा पद्धतीने आपला गरमागरम चटकदार अख्खा मसूर तयार आहे. हा अख्खा मसूर तुम्ही गरम गरम चपाती, फुलका, पुरी किंवा भातासोबत एन्जॉय करा. तर माझी ही रेसिपी वापरून तुम्ही अख्खा मसूर नक्की करा, खा आणि सगळ्यांना खाऊ घाला. आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की तुमचा अख्खा मसूर कसा झाला ते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.